भायखळ्याच्या राणीच्या बागेत केवळ प्राणी आणि तिथली बाग पाहण्यासाठी जात असाल तर या उन्हाळ्यात थोडं तिथल्या झाडांवर फुललेल्या फुलांचं दर्शन नक्की घ्या. एकाच ठिकाणी वसंत ऋतूमध्ये फुलणाऱ्या विविध झाडांची रूपं इथे पाहायला मिळतात. मुंबईत फुललेला हा वसंत. तशी ही राणीची बाग वर्षभर हिरवी असते, पण वसंतातला नजारा जास्तच देखणा. वर्षभर फुलं आली तरी वसंत ऋतूमध्ये शंकासुराचं झाड आणि त्यावरची लाल रंगाची लगडलेली फुलं वसंताच्या सोनसळी उन्हात जास्तच उठून दिसतात. मोहाच्या झाडाला आता कुठं पालवी फुटायला लागलीय. लाल हिरवी पिवळी रंगसंगती लिहून ही झाडं नटून बसली आहेत. ह्याच्या फांद्याच्या टोकाला फुलं येतात. तर फक्त वसंतातच फुलणारा असा हा सोन मोहर. डिसेंबर नंतर सोन मोहराला फुलं लगडतात. सोन मोहराला एक मंद असा सुगंधही असतो. तिकडे जांभळाच्या झाडांवरची पक्ष्यांची लगबग वाढली आहे. तर दुसरीकडे पांढरा बहावा राणीच्या बागेत राजाच्या थाटात विराजमान झालाय. अख्ख्या मुंबईत ह्याचा मुक्काम फक्त राणीच्याच बागेत. पांढऱ्या शुभ्र झुमरांची लगड असलेल्या ह्या वृक्षाचं कुळ दक्षिण भारतातलं, केरळचं हे राज्य फुल. वसंत ऋतूमध्ये ऊन वाढल्यामुळे त्यांचं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबते आणि रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ सुरू होते. ही निसर्गाची एक किमया आहे की त्यावेळेस ज्यावेळेस रखरखीत ऊन असतं त्यावेळेस ही सर्व झाडं बहरलेली असतात. या प्रत्येक झाडाचा फ्लावरिंगचा सीझन हा मार्च एप्रिलच्या दरम्यान जनरली असतो, त्यामुळे आपण इथे बघू शकाल की येथील सर्व झाडंही एकदम उत्तम स्थितीत फुललेली आहेत. मुंबईतील इतरत्र बागांमध्ये सुद्धा याप्रमाणेच झाडं फुललेली आहेत. तर त्याची एक वेगळी मजा आहे, ती मुंबईकरांनी घ्यावी असं मला वाटतं. रावणानं सीतेला ज्या झाडाखाली बसवून ठेवलं होतं तो हा सीता अशोक वृक्ष. लाल पिवळसे रंगाचं गोल फुल. फुलतं तेव्हा पिवळं असतं आणि मग हे सीता अशोकाचं फुल लाल होतं. हे आणखी एक वसंत स्पेशल झाड कौशी. झाडाला एकही पान दिसत नसलं तरी केशरी लाल बुंद फुलांनी वेढलेलं. ह्याला जवळून पाहण्यापेक्षा लांबून पाहण्यातच मजा. महाराष्ट्राचा मान असलेलं हे ताम्हण वृक्ष. ह्याचे फिक्कट ते गडद गुलाबी रंगाचे झुपके प्रेमात पाडणारे. पश्चिम घाटात सर्वाधिक आढळणारं हे झाड. ह्याच्या पक्व फळांचा आणि पानांचा वापर रक्तातली साखर कमी करण्यासाठीही केला जातो. कॉर्क स्क्रू फ्लॉवर. लालसर तपकिरी रंगाची फुलं असलेलं हे छोट ते मध्यम आकाराचं पानझडी झाड. ह्याचा उगम थेट मादागास्कर मधला. ह्याचा वापर पोटशूळ आणि जखमांच्या उपचारासाठी केला जातो. राणीची बाग सध्या असा वसंतोत्सवाचा सोहळा लिहून बसलीये. ह्या वसंतात एकदा तरी राणीच्या बागेत नक्की चक्कर मारा आणि हा वसंत सोहळा अनुभवा. कृष्णात पाटील सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.